नमस्कार मित्रांनो, चला आपण बनवूया एक आता खास सरबत. तर उन्हाळा खूप कडक आहे. एक पचनासाठी आरामदायक आणि अतिशय पौष्टिक असा आपला हा ज्यूस आहे. ही जलजीरा पावडर आहे आणि मी एक मॅप्रोचं गुलाब रोज शरबत घेतलेलं आहे. एक सुंदर उन्हाळ्यासाठी ड्रिंक बनते असं आपल्या घरगुती तांब्यामध्ये मी बनवून घेतली आहे. 2 पुड्या जलजीराच्या टाकल्या आहे आणि 2 मोठ्या वाट्या गुलाब रोजच्या टाकल्या आहे. एकदम छान आणि पौष्टिक जलजीरा गुलाब ज्यूस.